है एडवांस डेटाबेस एडमिनिस्ट्रेशन यूनिट नंबर 2 हार्डवेयर कॉन्फिगरेशन एंड कंसिडरेशन ज्यादा अपन पहला पॉइंट बघू आर्किटेक्चर ओवरव्यू एंड ओरेकल डेटाबेस कंसिस्ट ऑफ फिजिकल फाइल्स मेमरी एरिया एंड प्रोसेसेस राइट फिजिकल फाइल्स मेमरी एरिया एंड प्रोसेसेस फिजिकल फाइल्स म्हणजे डेटा फाइल्स मेमरी एरिया म्हणजे एसजीए एंड बैकग्राउंड प्रोसेसेस ठीक है ओके तर मग द डिस्ट्रीब्यूशन ऑफ दिस कंपोनेंट वेरीज डिपेंडिंग ऑन द डेटाबेस आर्किटेक्चर चूजन ठीक है डेटाबेसचा आर्किटेक्चर आपण कसं चूज केले याच्यावर डिपेंड करतं आता डेटाबेसचे आर्किटेक्चर खूप प्रकारचे जसं स्टँडअलोन होस्ट झालं स्टँडअलोन होस्ट विथ डिस्क अरे असे मल्टिपल टाइपचे आर्किटेक्चर असू शकतात द डेटा इन द डेटाबेस इज स्टोर्ड इन फिजिकल फाइल्स कॉल्ड डेटा फाइल्स ऑन द डिस्क एज इट इज यूज दॅट डेटा इज स्टोर्ड इन मेमरी ओरेकल यूजेस मेमरी एरिया टू इम्प्रूव परफॉर्मन्स अँड टू मॅनेज द शेअरिंग ऑफ डेटा बिटवीन युजर्स द मेन मेमरी एरिया इन द डेटाबेस इज कॉल्ड द एसजीए सिस्टीम ग्लोबल एरिया to read and write data between sga and data file oracle uses set of background processes set by all users theek hai background processes a database server also known as instance is a set of memory structure and background processes that access of database files theek hai the relationship between server and database ya file madhe dile ya figure madhe server ani database he zala server server kay memory area je ki sga hai प्लस बॅकग्राऊंड प्रोसेस आहेत ज्याला आपण इन्स्टन्स पण म्हणतो ते इन्स्टन्स आणि हा आहे डेटाबेस फाईल्स यांची रिलेशन द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ डेटाबेस सर्व्हर सच एज साईज ऑफ एसजे अँड द बॅकग्राऊंड प्रोसेस आर स्पेसिफाईड ड्युरिंग स्टार्टअप राईट स्टार्टअप मध्ये म्हणजे आपण पॅरामीटर फाईल बघितली होती त्यामध्ये आपण साईज एसजेचा साईज किती असला पाहिजे आणि किती नंबर ऑफ बॅकग्राऊंड प्रोसेसेस हॅरन झाला पाहिजे आपण ही पॅरामीटर फाईल मध्ये दिलेले दिस पॅरामीटर आर स्टोर्ड इन द फाईल कॉल्ड इनिट डॉट ओरा द इनिट डॉट ओरा फाईल ऑफ द डेटाबेस युजली कंटेन्स द इन्स्टन्स नेम इन द फाईल नेम अ डेटाबेस नेम ओरा वन विल टिपिकली हॅव इनिट डॉट ओरा फाईल नेम इंटोरियल डॉट ओरा ठीक आहे नंतर द इनिट डॉट ओरा फाईल मे इन टर्न्स कॉल अ करस्पॉन्डिंग कॉन्फिग डॉट ओरा फाईल इफ अ कॉन्फिग डॉट ओरा फाईल इज युज्ड इट usually only stores the parameter values for unchanging information such as database block size and database name configuration file madhi apan database chi block size ani database cha name aste je ki apan baghitla hota control file store karte database cha name the initialization files are only read during startup parameter files initialization manje parameter files are only read during startup modifications to them will not take effect until the next startup एक्सेप्शन आहे की पॅरामीटर फाईल सर्व्हर पॅरामीटर फाईल असली तर काही होतात चेंजेस ॲज ऑफ डायनॅमिकली ॲज ऑफ ओरेकल 9 यू कॅन यूज सर्व्हर पॅरामीटर फाईल इन प्लेस ऑफ ट्रेडिशनल इनिट डॉट ओरा पॅरामीटर फाईल अ सर्व्हर पॅरामीटर फाईल इज बायनरी फाईल दॅट ओरेकल क्रिएट्स ॲट द ऑपरेटिंग सिस्टीम लेवल हे आपण बघितलेले द क्रिएट एस पी फाईल कमांड क्रिएट द सर्व्हर पॅरामीटर फाईल बेस ऑन डेटाबेस करंट पॅरामीटर सेटिंग द फाईल इज ॲटोमॅटिकली अपडेटेड व्हेन यू सी द अल्टर सिस्टीम कमांड टू चेंज पॅरामीटर सेटिंग when you start the database oracle first check for the system parameter file called sp file instance name dot ora then the system parameter file called sp file dot ora in the dollar oracle home dbs database directory on a unix system if neither exist then it looks for the traditional init dot ora file you can use p file clause during startup command to force to use the init.ora file in place of existing system parameter file to create an init.ora file from an existing parameter file use the create p file command म्हणजे existing sp file असली त्याच्यापासून आपण p file तयार करू शकतो आता हे झालं स्टँडअलोन होस्टचा आर्किटेक्चर स्टँडअलोन होस्ट मध्ये काय असतं एकच सर्व्हर असतं आणि एकच डेटाबेस फाईल असते किंवा डिस्क असते एक डिस्क असते आणि एकच इन्स्टन्स आणि एकच सेट असतो बॅकग्राऊंड प्रोसेसेसचा तर आपण बघू स्टँडअलोन होस्ट द सिम्पलेस्ट कॉन्सेप्च्युअल कॉन्फिगरेशन फॉर अ डेटाबेस इज अ सिंगल सर्व्हर ऍक्सेसिंग अ सिंगल डेटाबेस ऑन अ स्टँडअलोन सिंगल डिस्क होस्ट इन दिस कॉन्फिगरेशन शो इन फिगर ऑल द फाईल्स आर स्टोर्ड इन द सर्व्हर सोल डिव्हाइस म्हणजे सर्व फाईल स्टोर सर्व्हरमध्येच स्टोर असतात अँड देर आर ओनली वन एस जी ए अँड वन सेट ऑफ बॅकग्राऊंड प्रोसेसेस ऑन द सर्व्हर वन एस जी ए म्हणजेच हा जो एस जी आहे सिस्टीम ग्लोबल एरिया हा एकच एस जी ए असतो आणि या बॅकग्राऊंड प्रोसेसचा एकच सेट असतो त्याच्याकडे म्हणजे ह्या बॅकग्राऊंड प्रोसेसेसचा एकच सेट द आर्किटेक्चर शो इन फिगर रिप्रेझेंट द मिनिमम कॉन्फिगरेशन हे मिनिमम कॉन्फिगरेशन लागतं डेटाबेस रन करण्यासाठी ऑल अदर डेटाबेस कॉन्फिगरेशन आर मॉडिफिकेशन्स टू दिस बेस स्ट्रक्चर
एक बेस स्ट्रक्चर झाला. आता बाकीचे जे ॲडव्हान्स डेटाबेस स्ट्रक्चर आहेत ते याच्यावरतीच मॉडिफिकेशन करून प्रोसेसेसचे सेट वाढवून आणि सिस्टीम ग्लोबल एरियामधला स्पेस वाढवून किंवा डेटा फाईल्सची मल्टिपल डेटा फाईल्स आणि त्यांचे अरे क्रिएट करून बनलेले आहेत. पण हे बेस स्ट्रक्चर आहे. द फाईल स्टोर ऑन डिस्क इन्क्लूड द डेटाबेस डेटा फाईल्स ऑनलाईन लॉग फाईल्स कंट्रोल फाईल्स अँड द होस्ट पॅरामीटर फाईल्स. एवढ्या स्टोर ऑन डिस्क इन्क्लूड डेटाबेस फाईल. फिगर. देर आर टू मेन इंटरफेस पॉइंट इन द डेटाबेस. कोणकोणते? बिटवीन द डेटा फाईल्स अँड द बॅकग्राऊंड प्रोसेस. राईट, डेटा फाईल्स अँड बॅकग्राऊंड प्रोसेसेस अँड बिटवीन द बॅकग्राऊंड प्रोसेस अँड एसजीए. हे दोन काय आहेत? इंटरफेसेस पॉइंट आहेत. ट्युनिंग एफर्ट्स मोस्टली कॉन्सिस्ट ऑफ इम्प्रूव्हिंग द परफॉर्मन्स ऑफ दिस इंटरफेसेस पॉइंट्स. इफ द मेमरी एरिया डेडिकेटेड टू द डेटाबेस इज लार्ज इनफ देन फ्युअर रिपिटेटिव्ह रीड्स विल बी परफॉर्म अगेन्स्ट द डेटाबेस फाईल्स. सिन्स द फाईल्स आर ऑल स्टोर्ड ऑन द सोल अवेलेबल डिस्क डिवाइस इन दिस कॉन्फिग्युरेशन यू शुड ट्राय टू मिनिमाइज द नंबर ऑफ डेटा फाईल्स ॲक्सेस परफॉर्म. मिनिमाइज असेल कारण इथं एकच डेटा फाईल आहे आणि सिंगल होस्ट वर आहे अवेलेबल. द सेकंड बघू, स्टँड अलोन होस्ट विथ डिस्क अरे. इफ मल्टिपल डिस्क आर अवेलेबल देन द डेटाबेस फाईल्स कॅन बी फिजिकली सेपरेटेड. जर आपल्याकडं खूप साऱ्या डिस्क अवेलेबल असल्या तर त्या ज्या डेटाबेसच्या डेटा फाईल्स आहेत त्या फिजिकली आपण सेपरेट करू शकतो. सेपरेटिंग फाईल्स इम्प्रूव्ह डेटाबेस परफॉर्मन्स बाय रिड्युसिंग द अमाऊंट ऑफ कंटेन्शन बिटवीन द डेटाबेस फाईल. ठीक आहे, म्हणजे सेपरेट केले असल्या तर त्याला एकाच मोठ्या डिस्कमध्ये मल्टिपल फाईल्स शोधायची गरज पडणार नाही. ड्युरिंग डेटाबेस ऑपरेशन इन्फॉर्मेशन फ्रॉम मल्टिपल फाईल्स इज कॉमनली निडेड टू सर्व्हिस अ ट्रान्झॅक्शन ऑर क्वेरी. ठीक आहे, एका क्वेरीला सर्व्हिस करण्यासाठी मल्टिपल फाईल्समधून इन्फॉर्मेशन लागू शकते त्याला. इफ द फाईल्स आर नॉट डिस्ट्रीब्युटेड अक्रॉस मल्टिपल डिस्क देन द सिस्टीम विल नीड टू रीड फ्रॉम मल्टिपल फाईल्स ऑन द सेम डिस्क कॉन्करंटली. एका डिस्कमध्ये आणि त्या डिस्कची रीड राईट स्पीड समजा कमी असली तर मग मल्टिपल फाईल्स रीड करण्यासाठी टाइम जास्त लागणार. द सेपरेशन ऑफ फाईल्स अक्रॉस मल्टिपल डिस्क हे जे याच्यामध्ये दिलेले या फिगरमध्ये. द डेटाबेस युजेस सेव्हरल टाईप ऑफ फाईल्स. दीज फाईल टाईप्स अँड गाईडलाईन्स फॉर दिअर ऑप्शनल ऑप्टिमल डिस्ट्रीब्युशन अक्रॉस मल्टिपल डिस्क. आता स्टँड अलोन होस्ट आपण बघितलं होतं जे की सिंगल होस्टवर सिंगल सर्व्हर असते, सिंगल सेट ऑफ बॅकग्राऊंड प्रोसेस असतात आणि सिंगल डिस्क असते. आता स्टँड अलोन होस्ट होस्ट विथ डिस्क अरेज बघायलो आपण, ज्यामध्ये दोन प्रकारे आपण दोन फाईलची मिररिंग करतो, एक कंट्रोल फाईल मिररिंग आणि एक रेडो लॉक फाईल मिररिंग. तर कंट्रोल फाईल मिररिंग बघू. द पॅरामीटर फाईल फॉर द सर्व्हर. आता ॲक्च्युली विथ डिस्क अरे, डिस्क अरे म्हणजे डिस्कच्या मल्टिपल कॉपीज. तसंच कंट्रोल फाईल मिररिंग. द पॅरामीटर फाईल फॉर द सर्व्हर डॅट ॲक्सेस द डेटाबेस इज स्टोर्ड इन द ओरॅकल सॉफ्टवेअर डायरेक्टरी. राईट, युजली इन द डायरेक्टरी अंडर द ओरॅकल सॉफ्टवेअर बेस्ड डायरेक्टरी. इन दिस डिफॉल्ट डायरेक्टरी कॉन्फिगरेशन इनिट डॉट ओरा फाईल इज स्टोर्ड इन अ डायरेक्टरी नेम फॉर एनटी सिस्टम अँड द इनिट डॉट ओरा स्टोर इन ॲडमिन इन्स्टन्स नेम यू फाईल डायरेक्टरी अंडर युअर ओरॅकल सॉफ्टवेअर होम डायरेक्टरी. इफ यू आर युझिंग द इनिट डॉट ओरा डॉट ओरा फाईल प्लेस ऑफ द सर्व्हर पॅरामीटर फाईल इन्स्टन्स ओरा वन फाईल विल बी नेम इन इटोरियल अँड विल बी स्टोर्ड इन फाईल. द इनिट डॉट ओरा लिस्ट द नेम्स ऑफ द डेटा फाईल्स ऑर ऑनलाईन रेडो लॉक फाईल्स फॉर द डेटाबेस. दीज आर स्टोर्ड विथ इन द कंट्रोल फाईल अँड डेटा डायरेक्टरी. राईट, आता ॲक्च्युली ह्या फाईल्स कुठं असतात आपण बघू. धिस पी सी सी ओरॅकल ज्यामध्ये बेस बेसमध्ये असणार ओरा डाटा ओरॅकल आणि हे झाल्या ह्या कंट्रोल फाईल्स आणि डेटाबेस फाईल्स. आणखी असतात डेटाबेसमध्ये एस पी फाईल्स. ओके, आता द इनिट डॉट ओरा फाईल डज नॉट लिस्ट द नेम्स ऑफ द डेटा फाईल्स ऑर ऑनलाईन रेडो लॉक फाईल्स फॉर द डेटाबेस. पॅरामीटर फाईल्समध्ये लिस्ट ऑफ नेम्स ऑफ डेटा फाईल्स आणि ऑनलाईन रेडो फाईल्सचं नाव नसते. ते कुठं असतं? दीज आर स्टोर्ड विथ इन द कंट्रोल फाईल्स ऑफ द डेटा डिक्शनरी. हाउएवर द इनिट डॉट ओरा फाईल डज नॉट लिस्ट द नेम्स ऑफ द कंट्रोल फाईल फॉर द डेटाबेस. ठीक आहे, ऑन अ मल्टिपल डिस्क होस्ट द कंट्रोल फाईल शुड बी स्टोर्ड ऑन सेपरेट डिस्क ऑन सेपरेट कंट्रोलर. द डेटाबेसेस विल कीप देम इन सिंक. ठीक आहे, आणखी एक कंट्रोल फाईल असणं गरजेचं आहे जर डिस्क तुम्ही सेपरेट लावत असाल त्याला. तर बाय स्टोरिंग मिरर्ड कंट्रोल फाईल्स ऑन मल्टिपल डिस्क यू ग्रेटली रिड्यूस द रिस्क ऑफ डेटाबेस प्रॉब्लेम क्यूज बाय मीडिया फेल्युअर. ठीक आहे, आता ड्राईव्ह वन ड्राईव्ह टू ड्राईव्ह थ्री ड्राईव्ह लावल्या, याच्या कंट्रोल फाईल्स पण स्टोअर असणं गरजेचं आहे.
म्हणजेच डेटा फाईल म्हणजेच कंट्रोल फाईलची काय व्हायली, मिररिंग व्हायली, आणि ह्या सर्व पण कंट्रोल फाईल काय सिंक मध्ये असणार आहेत. आणि कंट्रोल फाईल्स मध्ये काय स्टोर असणार आहे, बिकॉज द इनिट डॉट ओरा फाईल डज नॉट लिस्ट द नेम्स ऑफ द डेटा फाईल्स ऑर ऑनलाईन रेडो लॉक फाईल्स फॉर द डेटाबेस, दीज आर स्टोर्ड विथ इन द कंट्रोल फाईल्स अँड द डेटा डिक्शनरी. डेटा डिक्शनरी आपण पाहिलं होतं, डेटा डिक्शनरी, डेटा डिक्शनरी मध्ये आणि डेटा डिक्शनरी फाईल फाईल मध्ये आणि कंट्रोल फाईल मध्ये यांचे लोकेशन असतात. तर द फॉलोइंग लिस्ट शोज द एंट्री ऑफ कंट्रोल फाइल्स पॅरामीटर इन द इनिशियलायझेशन पॅरामीटर फाईल. ठीक आहे, इनिशियलायझेशन फाईल मध्ये कंट्रोल फाईलचं लोकेशन असतं जी आपण पॅरामीटर फाईल देतो त्यामध्ये. द प्रोसिडिंग लिस्टिंग नेम्स ऑफ थ्री कंट्रोल फाईल्स इफ द प्रोसिडिंग एंट्री इज यूज ड्युरिंग द डेटाबेस क्रिएशन देन द डेटाबेस विल बी ऑटोमॅटिकली क्रिएट द दीज कंट्रोल फाईल्स लिस्टेड हियर. इफ यू वॉन्ट टू ॲड ॲडिशनल कंट्रोल फाईल इन द एक्झिस्टिंग डेटाबेस फॉलो दिस प्रोसिजर. आता एक्स्ट्रा आपल्याला कंट्रोल फाईल ॲड करायची, तर आधी शटडाऊन करणार डेटाबेसला, मग कॉपी वन ऑफ करंट कंट्रोल फाईल टू द न्यू लोकेशन, नवीन लोकेशनवरती फाईल कॉपी करणार. एडिट द इनिट डॉट ओरा फाईल ॲडिंग द न्यू कंट्रोल फाईल्स नेम टू द कंट्रोल फाईल एंट्री. ठीक आहे, याच्यामध्ये आणखी एक एंट्री ॲड करणार, कशामध्ये, पॅरामीटर फाईलमध्ये, आणि परत डेटाबेस रिस्टार्ट करणार. द न्यू कंट्रोल फाईल विल देन बी ॲक्टिवेटेड, तेव्हा नवीन कंट्रोल फाईल ॲक्टिवेट होणार. अ सिंगल इनिट डॉट ओरा फाईल कॅन कॉल मल्टिपल इनिशियलायझेशन फाईल व्हाय द आय फाईल पॅरामीटर. म्हणजे एका इनिट एका पॅरामीटर फाईल आपण मध्ये आपण आणखी पॅरामीटर फाईल्स इन्क्लूड करू शकतो. यू कॅन ऑल्सो नेक्स्ट इनिशियलायझेशन फाईल, फॉर एक्झाम्पल इनिट डॉट ओरा मे हॅव आय फाईल इंट्री टू इन्क्लूड अ फाईल कॉल ट्युनिंग डॉट ओरा. द ट्युनिंग डॉट ओरा इन टर्न्स मे हॅव आय फाईल इंट्री फॉर फाईल कॉल्ड डिस्क ट्युनिंग डॉट ओरा कंटेनिंग ट्युनिंग पॅरामीटर रिलेटेड टू डिस्क इनपुट आउटपुट ऑपरेशन. यू कॅन यूज द सपोर्ट फॉर मल्टिपल इनिशियलायझेशन फाईल टू ग्रुप रिलेटेड पॅरामीटर्स. हाऊ एव्हर, यू मस्ट बी केअरफुल नॉट टू सुपर सेड अ पॅरामीटर सेटिंग बाय युझिंग इट मोर दॅन वन फॉर द इन्क्लुडेड फाईल. म्हणजे एकच पॅरामीटर, एक पॅरामीटर हे जे आपण कंट्रोल फाईलमध्ये दिलेलं हे आहे एका, आणि परत आपण पॅरामीटर फाईलमध्ये दिलेलं आहे एखाद्या, आणि त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या पॅरामीटर फाईलमध्ये बी आपण तेच पॅरामीटर देतोय आणि ते ओव्हरराईड होते, तर असं झालं नाही पाहिजे. तर पहिला पॉईंट झाला की कंट्रोल फाईलची मिररिंग जेव्हा आपण मल्टिपल डिस्क वापरतो तेव्हा, आणि सेकंड पॉईंट हे रेडो लॉक फाईल मिररिंग. आता रेडो लॉक फाईल म्हणजेच हे जे रेडो लॉक बफर राईट होते ना लॉग रायटर ना, रेडो लॉक फाईल, ऑनलाईन रेडो लॉक फाईल यांची पण मिररिंग. ॲज नोटेड इन द प्रिव्हियस सेक्शन द डेटाबेस विल ॲटोमॅटिकली मिरर कंट्रोल फाईल्स. ठीक आहे, ॲक्च्युली ते तर ॲटोमॅटिक मिरर करते जेव्हा मल्टिपल डिस्क आपण अटॅच करतो. द डेटाबेस कॅन ऑल्सो मिरर ऑनलाईन रेडो लॉक फाईल्स. ठीक आहे, टू मिरर ऑनलाईन रेडो लॉक फाईल्स यूज रेडो लॉक ग्रुप्स. इफ यू यूज रेडो लॉक ग्रुप्स, आता रेडो लॉक ग्रुप्स काय असतात, ॲक्च्युली रेडो लॉक ग्रुप्स असतात ह्या ऑनलाईन रेडो लॉक फाईलमध्ये ग्रुप्स असतात आणि त्यामध्ये युजर्स असतात. युजर जसं M1 M2 असे युजर झाले तर त्या युजर्सचा मिळून एक ग्रुप बनतो, त्यालाच म्हणतो आपण रेडो लॉक ग्रुप्स. द डेटाबेस विल मिरर द फाईल्स. व्हेन मिररिंग रेडो लॉक ग्रुप्स द लॉग रायटर बॅकग्राऊंड प्रोसेस सायमल्टेनियसली राईट टू ऑल द मेंबर्स मेंबर्स असणार त्या ग्रुपचे ऑफ द करंट, आता आपण M1 M2 जे डिस्कस केलं होतं, मेंबर्स ऑफ द करंट ऑनलाईन रेडो लॉक ग्रुप. Thus, rather than cycling through the radiolog files, it instead cycles through groups of radiolog files. Since the member of groups are usually placed on separate disk drives, there is no disk contention between the files and log writer. Thus, experience little change in performance. आता radiolog group create करण्याचा command, create database command ना. You can also add radiolog groups to the database after it has been created via the alter command. Database command. The following listing shows an example of the addition of the radiolog groups to an existing database. The group is referred to in this example group 4. Using group members eases their administration. Number them sequentially starting with 1. Alter database add log file group 4. ज्याच्यामध्ये data file's location, second log file's location आणि त्याची size. To add a new radiolog file to existing group, use the alter database command show in the following listing. The following example add a third member to the group 4 radiolog group. Alter database add log file member, konchi log file hi, this location to group 4.
आता आपण काय केले इथं, ही फाईल ग्रुप 4 ला आपण ऍड केली, ठीक आहे. व्हेन यू यूज द ऍड लॉग फाईल मेंबर ऑप्शन ऑफ द अल्टर डेटाबेस कमांड, नो फाईल साइझिंग इन्फॉर्मेशन इज स्पेसिफाईड, ऑल मेंबर्स ऑफ द ग्रुप मस्ट हॅव द सेम साईज, सिन्स द ग्रुप ऑलरेडी एक्झिस्ट द डेटाबेस ऑलरेडी नो हाऊ लार्ज टू मेक द न्यू फाईल. त्यानंतर अर्काइव्ड रेडो लॉग फाईल मिररिंग, आता आपल्याला माहिती आहे अर्काइव्ड ह्या रेडो लॉग फाईलच असतात, पण स्टार्टिंग पासून जेवढी हिस्ट्री म्हणजे जेवढ्या पण लॉग फाईल्स असतात त्या ओव्हरराईट करायच्या आधी त्यांच्या अर्काइव केलेले असतात. यू कॅन इन्स्ट्रक्ट द डेटाबेस टू राईट मल्टिपल कॉपीज ऑफ इच अर्काइव रेडो लॉग फाईल स्टार्टिंग विथ ओरॅकल 8.0 ॲज इट इज रिटन इन इनिट डॉट ओरा द एलओ सी अर्काइव डेस्टिनेशन पॅरामीटर सेट्स द प्रायमरी स्टोरेज लोकेशन फॉर द अर्काइव लॉग फाईल्स इन ओरॅकल 8.0. यू कॅन यूज लॉग अर्काइव डेस्ट पॅरामीटर टू स्पेसिफाय अ सेकंड लोकेशन फॉर युअर अर्काइव रेडो लॉग फाईल्स, म्हणजे यांची पण आपण मिररिंग करायलो इथं. राईट टू सेपरेट, सो व्हाईल रायटिंग टू अर्काइव रेडो लॉग फाईल ओरॅकल यू राईट बोथ लोकेशन, द राईट टू द प्रायमरी लोकेशन ऑलवेज मस्ट ऑलवेज सक्सिडेड, अदरवाईज द डेटाबेस विल बी अवेलेबल व्हेन द लॉग रायटर प्रोसेस ट्राईज टू राईट टू रेडो लॉग फाईल, डाटा ऍक्टिव्हिटी विल कंटिन्यू व्हेन द राईट सक्सीड्स, द राईट टू सेकंड अर्काइव लॉग डेस्टिनेशन एरिया स्पेसिफाईड बाय लॉग अर्काइव डुप्लेक्स डेस्टिनेशन मे बी ऑप्शनल, इफ यू सेट लॉग अर्काइव मीन सक्सीडेड डेस्टिनेशन टू वन देन राईट टू ओनली वन लोकेशन, द फर्स्ट वन स्पेसिफाईड बाय लॉग अर्काइव डेस्टिनेशन मस्ट बी सक्सेसफुल, इफ द राईट टू द सेकंडरी लोकेशन फेल्स द डेटाबेस अवेलेबल विल बी इंटरप्टेड. बेसिकली यांना राईट्स दिलेले जे अर्काइव लॉग फाईल आहे त्याच्या आपण आपण मल्टिपल लोकेशन जागी राईट करू शकतो. तर इन शॉर्ट, स्टँडर्ड लोन होस्ट विथ डिस्क अरे म्हणजेच मल्टिपल डिस्क, डिस्क अरे म्हणजे मल्टिपल डिस्क, स्टँडर्ड लोन होस्ट विथ मल्टिपल डिस्क, स्टँडर्ड लोन होस्ट विथ डिस्क अरे ज्यामध्ये आपण काय केलं मल्टिपल डिस्क अटॅच केल्या, त्यांच्यासाठी सर्व्हरनं काय केलं कंट्रोल फाईलची पण मिररिंग केली आणि कंट्रोल फाईलमध्ये लोकेशन स्टोअर केलं कशाचं, डेटा फाईल्सचं आणि ऑनलाईन रेडो लॉग फाईल्सचं. तर कंट्रोल फाईलची मिररिंग एक आली, सेकंड आलं की रेडो लॉग फाईलची मिररिंग, आणि थर्ड वन आलं अर्काइव रेडो लॉग फाईलची मिररिंग. यालाच म्हणतात स्टँडर्ड लोन होस्ट विथ मल्टिपल डिस्क अरेज. आता इन शॉर्ट, स्टँडर्ड लोन होस्ट डिस्क अरे आपण काय यूज करायलो, कारण डेटाबेसला जर फाईल सेपरेट केल्या तर इझिली ॲक्सेस होतील, कोणतीही इन्फॉर्मेशन एकाच डिस्कमध्ये मल्टिपल फाईल शोधण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी आपण कंट्रोल फाईलची पण मिररिंग करतो आणि रेडो लॉग फाईलची आणि अर्काइव रेडो लॉग फाईलची पण मिररिंग करतो. आता स्टँडर्ड लोन होस्ट विथ डिस्क शॅडोइंग, ज्यामध्ये आपण काय करतो डिस्कची शॅडो कॉपी तयार करतो सेकंड सेट. आता डिस्क शॅडोइंग, स्टँडर्ड लोन होस्ट विथ डिस्क शॅडोइंग ज्यामध्ये आर ए आय डी आपण यूज करतो मल्टिपल डिस्कसाठी. तो डेटा ही है ना, तो ये डेटा से डील करेंगे और सिर्फ इतने टाइम की डाउन की वजह से यू कैन सी कि कितना बड़ा लॉस, $7 बिलियन का लॉस जो हुआ है. तो गाइस इसीलिए कंपनी चाहती है कि देयर डेटा शुड बी 24/7 अवेलेबल, इफ अ डेटा इज नॉट अवेलेबल देन इट विल बी अ ग्रेट लॉस फॉर द कंपनी. तो वो लॉस जो है वो पैसों की टर्म में भी हो सकता है, वो उसकी क्रेडिबिलिटी की टर्म में भी हो सकता है, मतलब लोग उस पर ट्रस्ट करना. और इसका एग्जांपल एक और दूंगा कि अगर आपने टेलीग्राम के बारे में पढ़ा ना, तो टेलीग्राम ने उसी 6 से 7 घंटे में ना 60 to 7 million अकाउंट्स ऐड कर दिए, मतलब जब फेसबुक ये सब डाउन थे ना उसी 6-7 घंटे में उन्होंने 60 to 70 million अकाउंट में क्रिएट कर दिए. तो देखो एक कंपनी को कितना बेनिफिट और दूसरी को कितना नुकसान, और सिर्फ और सिर्फ अवेलेबिलिटी की वजह से, परफॉर्मेंस की वजह से. चलिए स्टार्ट करते हैं, इसलिए आपको कहानी समझ में आ गई कि हम क्यों यूज कर रहे हैं, क्या इसका पर्पस है. अब हम बात करते हैं यहाँ पे डिफरेंट लेवल्स की. तो रेट में हमारे पास डिफरेंट लेवल्स है कि हम किस तरीके से डेटा को रख रहे हैं. तो इसमें सबसे पहले लेवल आता है रेड जीरो. रेड जीरो में हम करते क्या है, डेटा स्ट्रिपिंग, मतलब डेटा को हम तोड़ते हैं, डेटा को टुकड़ों में तोड़ के और अलग अलग डिस्क में रखते हैं. जैसे आपको डायग्राम में दिखा होगा कि रेड जीरो में मेरे पास जो ओरिजिनल डेटा था, लेट्स से वो था ए बी सी एंड डी, ठीक है. मतलब आप इस तरीके से डेटा लगा लो, तो मैंने किया क्या, ए को तोड़ दिया ए वन में और ए टू में, बी को तोड़ दिया बी वन में बी टू में. मतलब आप मल्टीपल टुकड़े भी कर सकते हो, बट सिंपल डायग्राम में अगर देखो तो ए वन को मैंने ए वन और ए टू में तोड़ दिया, फिर मैंने ए थ्री और ए फोर में तोड़ दिया, ए फाइव और ए सिक्स में तोड़ दिया. तो कहने का मतलब क्या है, डेटा को टुकड़ों में तोड़ के और अलग अलग डिस्क में वो टुकड़े रख दिए. तो इसका फायदा क्या हुआ, इसका फायदा हुआ परफॉर्मेंस. ये हमें क्या देती है, रेड जीरो परफॉर्मेंस. क्यों, क्योंकि अगर आप रीड करना चाहते हो ए का डेटा, रीड करना चाहते हो तो पैरेलली डेटा को रीड कर सकते हो दोनों में से, क्योंकि इंडिपेंडेंट डिस्क है, पैरेलली आप इन दोनों में से डेटा को रीड कर सकते हो, तो परफॉर्मेंस आपकी फास्ट हो जाएगी. ऐसे राइट भी करना चाहते हो, आपने ए सेवन में कुछ चेंज करना है और ए एट में कुछ चेंज करना है, तो देखो दोनों राइट जो है वो पैरेलली हो जाएंगे. तो ये परफॉर्मेंस जो है वो सबसे ज्यादा देती है, थ्रूपुट सबसे ज्यादा देती है रेड जीरो. तो ये पॉइंट जो है वो दिमाग में रखना. देन आपसे पूछ रहे हैं कि नेक्स्ट लेवल जो है वो रेड वन. रेड वन का पर्पस क्या है, रेड वन को हम बोलते हैं मिररिंग. जैसे रेड जीरो को डेटा स्ट्रिपिंग बोलते हैं, यहां पे बोलते हैं मिररिंग. यहां पे हम डेटा को तोड़ नहीं रहे, हम सेम डेटा की कॉपी को एक दूसरे डिस्क में रख रहे हैं. मतलब मेरे पास एक डेटा है एबीसी, उसी की एक मैंने मिरर बना दी, मिरर मतलब जैसे मिरर इमेज होती है, उसी डेटा की एक और कॉपी मैंने किसी और डिस्क में भी रख दिया. आपको लगेगा कि सर कॉस्ट बहुत पड़ जाएगी, कॉस्ट तो देखो है लेकिन अगेन इन एक्सपेंसिव डिस्क, मतलब हम वो डिस्क
हम वो मेमोरी चूज़ करें जिसका प्राइस बहुत हाई ना हो, हम एसएसडी कैश या रैम यूज़ करें, हम डिस्क को यूज़ करें जिसकी परफॉर्मेंस भी ठीक हो और प्राइस भी बहुत ज्यादा ना हो, तो हम मल्टीपल कॉपीज जो है वो रखें। इसका सिंपल सा एडवांटेज आपको पता लग गया होगा, ये परफॉर्मेंस के ऊपर पॉइंट नहीं करता, यहां पे बात करती है अवेलेबिलिटी के ऊपर, डेटा की सिक्योरिटी के ऊपर। लेट्स से इफ वन डिस्क फेल्ड स्टिल आई कैन एक्सेस द डेटा बिकॉज़ मेरे पास अदर डिस्क में वो काम चल रहा है, ठीक है ना। ये तो सिंपल एग्जांपल है, तो कंपनीज तो तीन तीन चार चार मिनट रखते हैं और इवन डिस्ट्रीब्यूट करके रखते हैं पूरे ग्लोबली, कि अगर एक ज्योग्राफिकल एरिया में प्रॉब्लम हो गई तो वो डेटा दूसरे ज्योग्राफिकल एरिया से फेच कर सके। बट आपको आइडिया जो है वो यहां से क्लियर हो गया होगा। तो मिररिंग का काम है एक तरह से डेटा को सिक्योर करना, इन केस ऑफ फेलियर वी कैन एक्सेस द डेटा फ्रॉम द अनदर डिस्क, ठीक है। और अगर इन केस आपके दिमाग में ऐसा दोनों डिस्क फेल हो गई तो गाइस उसका तो कोई सलूशन नहीं, आप 10 मिनट रख लो तो फिर भी आप कह सकते हो अगर 10 की 10 डिस्क फेल हो गई तो वो तो एक वर्स्ट केस तो है, ठीक है ना। बट स्टिल प्रोबेबिलिटी जो है वो हम कम कर रहे हैं कि इफ द फेलियर इज अकर्ड वेदर आई विल एक्सेस माय डेटा और नॉट, तो उसकी प्रोबेबिलिटी को हम बढ़ा रहे हैं कि यस स्टिल आई कैन एक्सेस माय डेटा, ठीक है ना। उस चीज को हम थोड़ा इंप्रूव कर रहे हैं। देन ये आ जाती है जी कॉम्बिनेशन, मतलब ये आपको दिखेगा रेड 1 प्लस 0 की जगह पे 1 0 लिख देते हैं तो 10 नहीं होते, 10 नहीं एक्चुअली 1 प्लस 0 है, 1 प्लस 0 मतलब हमने 0 और 1 को मिक्स कर दिया, तो 0 प्लस 1 लिख सकते हो, 1 प्लस 0 लिख सकते हो। बस होता क्या है 1 प्लस 0 में हमने किया क्या, ये डेटा को यहां पे हमने मिरर भी कर दिया और साथ ही साथ उसको स्टार्ट भी कर दिया, मतलब देखो A1 A2 मतलब डेटा को हमने तोड़ भी दिया, ए डेटा को ओरिजिनल डेटा था ए उसको हमने दो पार्ट में तोड़ दिया A1 और A2 और उसकी कॉपी भी हमने रख ली, ठीक है ना। उसके फर्दर पार्ट्स बना दिए A3 और A4 और उसकी कॉपी भी रखी, तो मतलब स्ट्रिपिंग भी कर दी, डेटा को तोड़ भी दिया और मिररिंग भी कर दी, इसलिए बोलते हैं नेस्टेड रेड बोलते हैं, क्योंकि दोनों का कॉम्बिनेशन। और ये बहुत ही एडवांटेजेस है, बहुत ज्यादा यूजफुल है और रियल लाइफ एप्लीकेशन है। आप चाहे ईमेल सर्वर की बात कर लो, वेब सर्विस की बात कर लो, वहां पर ये सबसे ज्यादा यूज होते हैं, क्यों, क्योंकि ये रेड 0 परफॉर्मेंस जो है वो हाई देती है तो ये उसको भी यूज करिए और रेड 1 डेटा की सिक्योरिटी तो उसको भी यूज करिए, तो दोनों का कॉम्बिनेशन जो है वो ये बन जाता है। देन अगर बात करें नेक्स्ट रेड 3, रेड 2 भी होती है लेकिन वो ऑब्सोलीट हो चुकी है, उसमें बिट लेवल में हम डेटा को तोड़ते हैं, वो यहां पे यूज नहीं होती। अब आ जाते हैं रेड 3, इसमें क्या करते हैं डेटा को ब्लॉक लेवल में तोड़ते हैं, मतलब मेरे पास डेटा था ए उसको मैंने किया क्या ब्लॉक्स में डिवाइड कर दिया, ठीक है, ब्लॉक्स मतलब भाई टुकड़ों में डेटा को तोड़ दिया, डेटा को टुकड़ों में तोड़ दिया और अलग अलग डिस्क में डेटा को कैप्चर कर दिया, मतलब A1 यहां दिया, A2 यहां दिया, A3 यहां, A4 यहां, A5 यहां, A6 यहां, ठीक है। डेटा के 6 टुकड़े करके हमने इस तरीके से रख दिए और ये लास्ट में आपको दिख रहा होगा कि सर ये क्या है AP, ये क्या है पैरिटी बिट, मतलब हमने डेटा की पैरिटी निकाल के उसको अलग से एक डिस्क में स्टोर कर दिया। सारे डेटा को हमने करना क्या है, ओरिजिनल डेटा को स्टोर करने के साथ साथ हमने उसकी पैरिटी को भी स्टोर कर दिया। पैरिटी स्टोर क्यों करते हैं, पैरिटी स्टोर करने का मतलब है कि इफ वन ऑफ द डिस्क इज फेल्ड, इफ वन ऑफ द डिस्क इज फेल्ड स्टिल आई कैन रिकवर द डेटा फ्रॉम द पैरिटी, जैसे कर सकते हो बॉटल लेकर पैरिटी एक डिस्क में नहीं है, अब वो पैरिटीज सारी की सारी डिस्क में डिस्ट्रीब्यूट करती है, मतलब अब डेटा भी है पैरिटी भी है, डेटा भी है पैरिटी भी है, डेटा भी है पैरिटी भी है, डेटा भी है और पैरिटी भी है, तो इससे होगा क्या, इससे आपकी कोई भी डिस्क जो है वो ओवर यूटिलाइज नहीं होगी, सारी बराबर यूटिलाइज होगी, तो राइट ऑपरेशन अब इससे परफॉर्म अच्छी हो जाएंगे एज कंपेयर टू रेड 3 एंड 4, ठीक है। फाइनली आ जाती है रेड 6, ये लास्ट है रेड 6 में हमारे पास क्या है, थोड़ा सा चेंज है, अब इसमें हम दो पैरिटीज कैलकुलेट कर रहे हैं, एक की बजाय हमने दो पैरिटीज, देख रहे हैं आपको AP और AQ, मतलब ये जो मेरे पास डेटा था A1 A2 A3 इनकी दो पैरिटीज कैलकुलेट की है। दो पैरिटीज कैलकुलेट करने का मतलब क्या है, कि पहले वाले में क्या था कि अगर एक डिस्क फेल होती है आई कैन रिकवर फ्रॉम वन पैरिटी, तो नहीं हो पाएगा, लेकिन यहां पे एडवांटेज क्या होगी कि अगर दो डिस्क भी फेल हो जाती है स्टिल आई कैन रिकवर द डेटा फ्रॉम पैरिटी। स्टँडअलोन होस्ट विथ डिस्क शॅडोइंग, आता RARD 3 मध्ये काय होतं, RARD 3 मध्ये आपण काय केलं, पॅरिटी एक सेपरेट डिस्क मध्ये स्टोअर केली आणि RARD 5 मध्ये आपण काय केलं, पॅरिटी मल्टिपल डिस्क मध्ये डिस्ट्रीब्यूट केली, जेणेकरून सर्व डिस्क सारख्या प्रमाणात यूज होतील। तर बेसिक कन्सेप्ट काय स्टँडअलोन होस्ट विथ डिस्क शॅडोइंगचा, मेनी ऑपरेटिंग सिस्टम गिव्ज यू द अबिलिटी टू मेंटेन डुप्लिकेट सिंक्रोनाइज कॉपीज ऑफ फाईल व्हाया प्रोसेस नोन एज डिस्क शॅडोइंग, व्हॉल्यूम शॅडोइंग और मिररिंग, ठीक आहे। देर आर टू बेनिफिट्स ऑफ शॅडोइंग युअर डिस्क, फर्स्ट म्हणजे शॅडो सेट द डिस्क सर्व्हज एज बॅकअप इन द इव्हेंट ऑफ डिस्क फेल्युअर, in most operating system a disk failure will queue the corresponding disk from the shadow set to automatically take place of the failed disk, ek ta backup manun kaam karte ani dusra manje most operating system that support volume shadowing can direct file input output request to use the shadow set of file instead of the main set of file, if the redirection reduces input output load on the main set of the disk as a result in better performance of input output operations, the use of disk shadowing hey काय केलं, डिस्क वनची डिस्क शॅडो डिस्क तयार केली, डिस्क अरे 2, डिस्क अरे 1, नवीन एक अरेज तयार केला। तर दिस टाइप ऑफ शॅडोइंग शोज इन द फिगर कॉल RARD 1 रिडंडंट अरे ऑफ इंडिपेंडंट डिस्क, हे खूप इम्पॉर्टंट आहे, रिडंडंट अरे ऑफ इंडिपेंडंट डिस्क शॅडोइंग, इन दिस टाइप ऑफ शॅडोइंग इच डिस्क इन द मेन सेट ऑफ डिस्क इज पेअर्ड 1-to-1 विथ द डिस्क इज शॅडो सेट, डिपेंडिंग ऑन युअर ऑपरेटिंग सिस्टम अदर शॅडोइंग ऑप्शन्स मे बी अवेलेबल। आता RARD 0 मध्ये आणि 1 मध्ये काय फरक आहे, RARD 0 मध्ये आपण काय केलं, डिस्कचे तुकडे केले एका, आणि RARD 1 मध्ये आपण काय केलं, मिररिंग केली डिस्कची। इन RARD 3 and 5 शॅडोइंग फॉर एक्झाम्पल अ सेट ऑफ डिस्क इज ट्रीटेड ॲज अ सिंगल लॉजिकल युनिट, सेट ऑफ डिस्क घेतल्या त्याचं सिंगल लॉजिकल युनिट त्याला कन्सिडर केलं आणि इच फाईल ॲटोमॅटिकली स्ट्रीप, एक एक फाईलचे तुकडे केले, स्ट्रीप अक्रॉस इच डिवाइस, प्रत्येक डिवाइसमध्ये टाकले। इन RARD 3 and 5 अ पॅरिटी, आता हे पॅरिटी वर्ड खूप इम्पॉर्टंट आहे, पॅरिटी चेक सिस्टीम प्रोव्हाइड्स अ मीन्स ऑफ रिकवरिंग अ डॅमेज ऑर
फेल्ड मेंबर ऑफ द सेट ऑफ डिस्क, तर आपण काय करणार, डॅमेज झालेलं पॅरिटीमधून रिकवर करणार, तो डाटा एक पॅरिटी डिस्क असणार त्याच्यामधून गेली. 3 आणि 5 मध्ये हा डिफरन्स आहे की 5 मध्ये आपण काय केलं, पॅरिटी ही प्रत्येक डिस्कमध्ये एक एक पॅरिटी टाकली. दिस मेथड ऑफ शॉरोइंग दॅट इज यूज्ड विल अफेक्ट हाऊ द फाईल्स आर डिस्ट्रीब्युटेड अक्रॉस डिव्हायसेस. फॉर एक्झाम्पल, डेटा फाईल्स डॅट स्टोअर टेबल्स आर युजली स्टोअर्ड ऑन अ डिफरंट डिस्क दॅन द डेटा फाईल्स डॅट स्टोअर दोज टेबल इंडेक्सेस. ठीक आहे, आपण काय केलं, टेबल इंडेक्सेस आणि डेटा फाईल्स, टेबल्स, टेबल इंडेक्सेस आणि टेबल्स हे अलग अलग स्टोअर केले अलग अलग डेटा फाईलमध्ये. हाउएव्हर, इफ आरईआरडी 3 आणि 5 इज यूज, देन द डिस्टिंक्शन बिटवीन डिस्क इज ब्लर्ड. ऍक्सेसिंग अ डेटा फाईल वेन युझिंग दोज ऑप्शन विल ऑलमोस्ट ऑलवेज रिक्वायर दॅट ऑल ऑफ द डिस्क इन द सेट टू बी ऍक्सेस. सो कंटेन्शन बिटवीन द डिस्क इज मोर लाईकली. द मॅग्नेट्यूड ऑफ पोटेन्शियल कंटेन्शन शुड बी सिव्हिअर. इन आरईआरडी 5 फॉर एक्झाम्पल, द फर्स्ट ब्लॉक ऑफ डाटा इज स्टोर्ड ऑन द फर्स्ट डिस्क अँड सेट ऑफ द सेकंड ब्लॉक इज स्टोर्ड ऑन द नेक्स्ट डिस्क. In that configuration, the database only has to read a single block of a disk before moving to the next disk. Any contention that result from multiple accesses of the same disk should therefore last only as long as it takes to perform a single block record. The most significant tuning issue with RAID environment concern their write performance during a write operation. RAID 5 system must read the original block, read the parity block, calculate the new parity block, पॅरिटी डाटा अँड राईट द चेंज ब्लॉक अँड पॅरिटी ब्लॉक टू डिस्क. हे की नाही बरोबर आहे, त्याला पॅरिटीमध्ये पण चेंज करावं लागणार सोबत सोबत, जसं तो एखादा ब्लॉक राईट करेल किंवा इरेज करेल तिथून. तर द हाय व्हॉल्यूम ऑफ डिस्क ॲक्टिव्हिटी असोसिएटेड विथ द राईट्स इन आरईआरडी 5 सिस्टीम मेक्स आरईआरडी 5 मच मोर इफेक्टिव्ह फॉर राईट वन्स रीड मेनी ॲप्लिकेशन्स. ठीक आहे, सच ॲज डेटा वेअर हाऊस दॅट द OLTP ॲप्लिकेशन्स. Very large databases tends to use more advanced form of RAID such as the RAID 5 system use. आता RAID 6 पण आले. In those environment, the data is stripped across a large number of disk devices, reducing the opportunity for contention. Work with system administrator to understand the way of data is stripped across the disk. The capacity of stripping technology frequency resolves most input-output problems that may occur. Even in such self-managed environment, you should still use OFA approach to separating your object across table spaces to simplify maintenance. हे झालं आता डिस्क शॅडोइंग. आधी आपण बघितलं होतं स्टँडअलोन होस्ट विथ डिस्क अरे. डिस्क अरे मध्ये काय केलं आपण, कंट्रोल फाईल मिररिंग, रेडो लॉक फाईल मिररिंग, डिस्क अरे आणि शॅडोइंग मध्ये फरक आहे. शॅडोइंग मध्ये, डिस्क शॅडोइंग मध्ये आरईआयडी यूज केला आपण. त्यानंतर येतं स्टँडअलोन होस्ट विथ मल्टिपल डेटाबेसेस. आता स्टँडअलोन होस्ट विथ मल्टिपल डेटाबेसेस, यू कॅन क्रिएट मल्टिपल डेटाबेसेस ऑन अ सिंगल होस्ट. इच डेटाबेस विल हॅव अ सेपरेट सेट ऑफ फाईल्स अँड विल बी ॲक्सेस बाय अ डिफरंट सर्व्हर, जसं की फिगरमध्ये दिलेले आहे. शोज अ सिंगल होस्ट सपोर्टिंग टू डेटाबेसेस, म्हणजे हे एक कम्प्लिटली सिंगल डेटा डिफरंट डेटाबेस आहे, त्याच्या त्याच्या बॅकग्राऊंड प्रोसेस आहे, त्याचा त्याचा SGA एरिया आहे. Since each database requires an SGA and background processes, the host must be able to support the memory and process requirement that this configuration will be placed upon. Host manje ja machine var apan database run karaylo ti machine ya sarvanna support kele paije. As noted earlier, these configurations are modifications to the base database architecture. Theek hai, in this case you simply create second database that mimics the structure of the first. Although that the two databases are on the same host, they do not communicate with each other. त्यांनी ते कम्युनिकेटही करणार नाहीत आणि त्यांच्या फाईलही एकत्रित स्टोअर असणार नाहीत. द बॅकग्राऊंड प्रोसेसेस अँड युजर प्रोसेसेस फ्रॉम द फर्स्ट डेटाबेस कॅन नॉट ॲक्सेस द डेटाबेस फाईल्स फ्रॉम द सेकंड डेटाबेसेस. मल्टिपल डेटाबेसेस ऑन सेम सर्व्हर टिपिकली शेअर्स द सेम ओरॅकल सोर्स कोड डायरेक्टरी. आता सेम सोर्स कोड डायरेक्टरी, जी ही सोर्स कोड डायरेक्टरी आहे, ती सेम शेअर करणार. पण काय होणार, ओरा 1 हे जर फर्स्ट डेटाबेसचं नाव असलं तर ओरा 2 हे सेकंड डेटाबेसचं नाव आहे. तर याची पॅरामीटर फाईल सेपरेट असेल, याची पॅरामीटर फाईल सेपरेट असेल, पण सोर्स कोड डायरेक्टरी सेम शेअर करणार. द पॅरामीटर फाईल्स फॉर द टू डेटाबेस आर स्टोर्ड इन सेपरेट डायरेक्टरी सिन्स द इन्स्टन्स नेम इज पार्ट ऑफ द डायरेक्टरी स्ट्रक्चर. फॉर एक्झाम्पल, इफ द टू सर्व्हर नेम वेअर ओरा 1 ओरा 2 देन द असोसिएटेड इनिट डॉट ओरा फाईल वुड बी नेम इनिटोरियल डॉट ओरा अँड इनिटोरियल 2 डॉट ओरा रिस्पेक्टिवली. द फर्स्ट वुड बी स्टोर्ड इन and the second would be stored in their server parameters like their data files are completely independent of each other.
म्हणजे इन थोडक्यात अल्दू द डेटाबेसेस मे शेअर द सेम सोर्स कोड डायरेक्टरी दिअर डेटा फाईल शुड बी स्टोर्ड इन द सेपरेट डायरेक्टरी अँड इफ अवेलेबल ऑन सेपरेट डिस्क इफ मल्टिपल डेटाबेसेस हॅव डेटा फाईल्स स्टोर्ड ऑन द सेम डिवाइस देन नेदर डेटाबेस इनपुट आउटपुट स्टॅटिस्टिक्स विल ॲक्युरेटली रिफ्लेक्ट द इनपुट आउटपुट लोड ऑन दॅट डिवाइस इन्स्टेड यू विल नीड टू सम द इनपुट आउटपुट ॲट्रिब्युटेड टू इच डिस्क बाय इच डेटाबेस ठीक आहे सिम्पली स्ट्रक्चर हे विथ मल्टिपल डेटाबेसेस स्टँड अलोन होस्ट म्हणजे सिंगल होस्ट विथ मल्टिपल डेटाबेसेस आता नेटवर्क होस्ट व्हेन होस्ट सपोर्टिंग ओरॅकल डेटाबेसेस आर कनेक्टेड व्हाय नेटवर्क म्हणजे एक दोन होस्ट आहेत जे सपोर्ट करतात ओरॅकल डेटाबेसला ते व्हाय नेटवर्क कनेक्ट केलेले आहेत दोज डेटाबेसेस कॅन कम्युनिकेट व्हाय ओरॅकल नेट ठीक आहे ॲज शो इन फिगर द ओरॅकल नेट ड्रायव्हर्स रिले ऑन द लोकल नेटवर्किंग प्रोटोकॉल टू अचीव कनेक्टिव्हिटी बिटवीन टू सर्वर्स द ओरॅकल नेट पोर्शन सपोर्ट्स कम्युनिकेशन बिटवीन द ॲप्लिकेशन लेअर ऑन द टू सर्वर्स दोन्ही सर्वरच्या ज्या ॲप्लिकेशन लेअर्स आहेत त्या बेसिसवर त्यांचं कम्युनिकेशन चालतं आता यामध्ये फिगरमध्ये दाखवलेली की ओरॅकल कर्नल और ॲप्लिकेशन जी लेअर आहे ओरॅकल नेट थ्रू कम्युनिकेशन व्हायले TNS जो आहे तो प्रोटोकॉल आहे आणि प्रोटोकॉल स्पेसिफिक ड्रायव्हर आणि प्रोटोकॉलचं सॉफ्टवेअर तर ओरॅकल नेट आर्किटेक्चर हे द डेटाबेस कॉन्फिग्युरेशन ऑप्शन्स अवेलेबल इन नेटवर्क इन्व्हायरमेंट डिपेंड ऑन द नेटवर्क कॉन्फिग्युरेशन अँड ऑप्शन कशावर डिपेंड असतात नेटवर्कचं कसं कॉन्फिग्युरेशन केलेलं आहे आणि कोणते ऑप्शन्स कॉन्फिगर केलेले आहेत यावरती नेटवर्क इन्व्हायरमेंट डिपेंड असतं ज्यामुळे डेटाबेसचं कॉन्फिग्युरेशन ठरतं द फॉलोइंग सेक्शन डिस्क्राइब्स द मेन आर्किटेक्चर लिस्टेड आहे आता यामध्ये नेटवर्क होस्टचं कोणकोणतं आर्किटेक्चर असतं एक असतं की नेटवर्क ऑफ डेटाबेसेस यूज्ड फॉर रिमोट क्वेरीज आता डेटाबेसचं एक नेटवर्क असू शकते रिमोट क्वेरीज परफॉर्म करण्यासाठी किंवा मग डिस्ट्रीब्युटेड डेटाबेसेस असू शकतात फॉर रिमोट ट्रान्झॅक्शन्स किंवा मग रिअल ॲप्लिकेशन क्लस्टर असू शकते इन विच मल्टिपल सर्वर्स ॲक्सेस द सेम डेटाबेस किंवा मल्टिपल सर्वर्सला सेम डेटाबेस ॲक्सेस करायचा असेल त्यासाठी एक नेटवर्क होस्ट यूज करतो आपण आणखी पॅरलल क्वेरी ऑपरेशन इन विच मल्टिपल CPU सर्व अ सिंगल ऑपरेशन ठीक आहे खूप मोठे CPU आपण एका सिंगल ऑपरेशनसाठी यूज करतो पॅरलल क्वेरी जे आपण आधी बघितलेलं आहे क्लायंट सर्व्हर डेटाबेसेस क्लायंट सर्व्हर डेटाबेसेससाठी किंवा 3-tier आर्किटेक्चरसाठी किंवा वेब ॲक्सेसिबल डेटाबेसेससाठी आणखी ओरॅकल इंटरप्राइजेस ट्रान्सपरंट गेटवे ॲक्सेस त्यानंतर स्टँड बाय डेटाबेसेस जे आपण समोर बघणार आहोत त्यानंतर रेप्लिकेटेड डेटाबेसेस एक्स्टर्नल फाईल ॲक्सेस आणि एक्स्टर्नल टेबल ॲक्सेससाठी यालाच म्हणतात नेटवर्क होस्ट म्हणजे जे नेटवर्किंगमध्ये चालतं जसे टू डिफरंट ठिकाणी जर टू होस्ट असतील तर त्यांच्या कम्युनिकेशन्स आणि क्वेरी परफॉर्म करण्यासाठी आपण नेटवर्क होस्ट यूज करतो त्यानंतर आहे नेटवर्क्स ऑफ डेटाबेसेस हे सेम आहे जसं नेटवर्क होस्ट असतं ओरॅकल नेट अलाव डेटाबेसेस टू कम्युनिकेट विथ इच अदर डेटाबेसेस डेटा आर ॲक्सेसिबल व्हाया नेटवर्क इच ऑफ दिस सर्वर इन्व्हॉल्व मस्ट बी रनिंग ओरॅकल नेट ओरॅकल नेट नावाची ही जी सर्व्हिस आहे ही खूप इम्पॉर्टंट आहे यानंच जे नेटवर्क होस्ट असतात ते चालतात इन फिगर 2.6 टू होस्ट आर शोन ठीक आहे सर्वर 1 सर्वर 2 नेटवर्क यामध्ये काय असणार ओरॅकलचा एक डेटाबेस असणार त्याचं सॉफ्टवेअर असणार आणि ओरॅकल नेट असणार जे कम्युनिकेशन करतं ॲज वी प्रिव्हियसली शो फिगर इच होस्ट इन दिस एक्झाम्पल मेंटेन्स अ कॉपी ऑफ द ओरॅकल सॉफ्टवेअर अँड वन ऑर मोर ओरॅकल डेटाबेसेस फॉर द डेटाबेस टू बी एबल टू कम्युनिकेट दिअर रिस्पेक्टिव्ह सर्वर्स मस्ट बी एबल टू कम्युनिकेट विथ इच अदर म्हणजे सर्व समोरचा सर्व्हर बी कम्पॅटेबल असलं पाहिजे कम्युनिकेशनसाठी ॲज शो इन द फिगर द डेटाबेस लेअर ऑफ कम्युनिकेशन रिले ऑन द नेटवर्किंग सॉफ्टवेअर ज्याला आपण ओरॅकल नेट म्हटलो आताच अँड हार्डवेअर टू एस्टॅब्लिश द कम्युनिकेशन लिंक बिटवीन द सर्वर्स वन्स दॅट कम्युनिकेशन लिंक इज क्रिएटेड द डेटाबेस सॉफ्टवेअर कॅन यूज इट टू ट्रान्सपोर्ट डेटा पॅकेट्स बिटवीन द रिमोट डेटाबेसेस डेटा पॅकेट ट्रान्सफर करण्यासाठी आता इथं काय चाललंय डेटाबेस टू डेटाबेस कम्युनिकेशन चाललंय द ओरॅकल सॉफ्टवेअर यूज टू ट्रान्सफर डेटा बिटवीन डेटाबेसेस इज कॉल्ड ओरॅकल नेट द ओरॅकल सॉफ्टवेअर यूज टू ट्रान्सफर डेटा बिटवीन डेटाबेसेस इज कॉल्ड ओरॅकल नेट म्हणजे डेटाबेस टू डेटाबेस डेटा ट्रान्सफर करतात इन इट सिम्पलेस्ट कॉन्फिग्रेशन ओरॅकल नेट कॉन्सिस्ट ऑफ होस्ट प्रोसेस दॅट वेट्स फॉर कनेक्शन व्हाय अ स्पेसिफिक कनेक्शन पाथ वेन दोज कनेक्शन आर डिटेक्टेड इट फॉलोज द इन्स्ट्रक्शन पास व्हाय द कनेक्शन्स अँड रिटर्न्स द रिक्वेस्टेड डेटा अ फुल डिस्क्रिप्शन फॉर ओरॅकल नेट टू रिसीव अ प्रोसेस कम्युनिकेशन द होस्ट मस्ट रन अ प्रोसेस कॉल्ड अ लिस्नर ठीक आहे लिस्नर स्टेटमध्ये असलं पाहिजे कोण होस्ट तेव्हा तर ते लिसन करेल की इन्स्ट्रक्शन्स काय येत आहेत समोरच्या होस्ट करून द लिस्नर प्रोसेस मस्ट बी रनिंग ऑन इच होस्ट दॅट विल बी इन्व्हॉल्व इन द डेटाबेस कम्युनिकेशन ठीक आहे इच सर्व्हर मस्ट बी कॉन्फिगर टू असाइन दिस प्रोसेस टू अ स्पेसिफिक कम्युनिकेशन पोर्ट सी पोर्ट नंबर पण पाहिजे ना त्याला कोण्या पोर्टनं कम्युनिकेशन चाललंय एक्झाम्पल्स ऑफ
Use of database connection are shown in the following section. Network database application include queries against remote databases and transaction against the multiple remote host databases. Okay. त्यानंतर आता remote queries. आता remote queries. Queries against remote Oracle database use database link to identify the path that the query should take to find the data. ठीक है. एखादा path है तो use करणार आहे एखादी query. डेटा फाइंड करण्यासाठी त्यालाच आपण काय म्हणतो यूज डेटाबेस लिंक्स टू आयडेंटिफाय द पाथ. अ डेटाबेस लिंक स्पेसिफाइज एदर डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली द होस्ट डेटाबेस अँड अकाउंट. ठीक आहे, होस्ट म्हणजे कोणता होस्ट आहे, कोणता डेटाबेस आहे आणि कोणी अकाउंटना ऍक्सेस करायचा आहे. डॅट शुड बी यूज टू ऍक्सेस अ स्पेसिफिक ऑब्जेक्ट. शुड बी यूज म्हणजे काय काय यूज, होस्ट डेटाबेस अँड अकाउंट शुड बी यूज टू ऍक्सेस अ स्पेसिफिक ऑब्जेक्ट. एखादा ऑब्जेक्ट ऍक्सेस करण्यासाठी कोणकोणतं कोणता होस्ट, कोणता डेटाबेस आणि कोणता अकाउंट ऍक्सेस करायचा आहे. द डेटाबेस लिंक आयडेंटिफाईज द होस्ट अँड डेटाबेस टू ऍक्सेस बाय रेफरिंग टू द सर्व्हिस नेम फॉर दॅट डेटाबेस. ठीक आहे, सर्व्हिस नेम पण त्या डेटाबेसचं. व्हेन अ डेटाबेस लिंक इज रेफर्ड बाय अ एसक्यूएल स्टेटमेंट, ओरॅकल ओपन्स अ सेशन इन द स्पेसिफिक डेटाबेस अँड एक्झिक्यूट द एसक्यूएल स्टेटमेंट देअर. ठीक आहे, तिथं सेशन ओपन करणार आणि तिथं ते एसक्यूएल स्टेटमेंट ते रन होणार. द डेटा इज देन रिटर्न अँड द रिमोट सेशन मे स्टे ओपन. It stays open by default in case it is needed again. Database links can be created as public links by database administrators making the link available to all users in the local database or as private links available only to the users creating the database link. Ata create public database link HR link. Connect to HR identified by using HQ. Apan kay link manje ata apan synonyms baghitlo hota. Tez apan itha create kartoy. Link aliases jala apan mantu. The create database link command as shown in the example has several parameters. The optional keyword public which allows database administrator to create link for all users in the database. The name of the link HRUNK. In this example, the account to connect to if none is specified then the local username and password will be used in the remote database. The service name HQ which is defined in the transnames.ora. To use this link, simply add it to the suffix to table in command. The following example queries a remote table by using HRUNK database link. I select star from employee HR link where office is equal to Annapolis. Database links allow queries access remote database, then allow information regarding the physical location of data, its host database and schema. ठीक आहे, हे जे काय नाही रिमोट क्वेरीज म्हणजे आपण एक क्वेरी रन करणार आणि डेटाबेस लिंक हे आपल्याला सांगणार की कोण्या अकाउंट मधून, कोण्या होस्ट मधून, कोणत्या डेटाबेस मधून डेटा फेच करायचा आहे. त्यालाच म्हणतो आपण रिमोट क्वेरी. आणि ते सेशन आपलं ओपन राहणार तोपर्यंत जोपर्यंत आपल्याला बाय डिफॉल्ट त्याची गरज आहे. त्यानंतर येतं रिमोट अपडेट, द ऍडव्हान्स रेप्लिकेशन ऑप्शन्स. आता ऍडव्हान्स रेप्लिकेशन ऑप्शन मध्ये काय करणार, आपण रिमोट अपडेट करणार. सेम आपल्याला सेम एंट्र्या दोन्ही डेटाबेस मध्ये जर करायचे असतील तर इन ॲडिशन ऑफ क्युअरिंग डेटा फ्रॉम रिमोट डेटाबेसेस यू कॅन अपडेट डेटाबेसेस डेट आर लोकेटेड ऑन रिमोट होस्ट. ठीक आहे, एक दुसऱ्या होस्टवर डेटाबेस आहे पण आपल्याला तो पण ऍक्सेस करून अपडेट करायचा आहे. द अपडेट अगेन्स्ट दीज रिमोट डेटाबेसेस कॅन बी कंबाईन विथ अपडेट अगेन्स्ट द लोकल डेटाबेसेस इन टू अ सिंगल लॉजिकल युनिट ऑफ वर्क. एदर दे ऑल गेट कमिटेड, दे ऑल गेट रोल बॅक. ठीक आहे, म्हणजे आपण ॲज अ सिंगल डेटाबेस कन्सिडर करू शकतो किंवा आपल्या होस्टवर तो डेटाबेस आहे असं कन्सिडर करू शकतो आणि आपल्या जो लोकल डेटाबेस आहे त्यासोबत त्या डेटाबेसला सिंक किंवा त्याचे ट्रान्झॅक्शन्स रोल बॅक करू शकतो. अ सॅम्पल सेट ऑफ ट्रान्झॅक्शन इज शो इन द फिगर. वन ऑफ द ट्रान्झॅक्शन गोज अगेन्स्ट अ डेटाबेस ऑन अ रिमोट होस्ट अँड वन अगेन्स्ट द लोकल होस्ट. इन दिस एक्झाम्पल अ लोकल टेबल नेम एम्प्लॉई इज अपडेटेड अँड अ रिमोट टेबल नेम एम्प्लॉई in a database defined by the HRUNK database link is also updated as a part of the same transaction. If either update fails then both of the transaction will be rolled back. ठीक आहे, म्हणजे एक जरी अपडेट फेल झालं तर दोन्ही ट्रान्झॅक्शन रोल बॅक होणार. म्हणजे आपल्याला सेम ट्रान्झॅक्शन इंटरप्रिट करायचं आहे दोन्ही डेटाबेसेसमध्ये. कोऑर्डिनेशन ऑफ रिमोट ट्रान्झॅक्शन रिलायज ऑन द टू फेज कमिट. राईट, म्हणजे जेव्हा आपण या डेटाबेसवर कमिट करणार ते सेकंड डेटाबेसला ॲज अ सर्व्हिस रन करणार आणि त्यामध्ये पण सेम ट्रान्झॅक्शन इंटरप्रिट करणार किंवा कमिट करणार. ऑल होस्ट इन्व्हॉल्व्ड इन रेप्लिकेशन ऑर डिस्ट्रीब्युटेड ट्रान्झॅक्शन मस्ट बी रनिंग ओरॅकल नेट. ओरॅकल नेट असणं गरजेचं आहे याच्यासाठी टू बी कन्फर्म
configured to support Oracle replication and be configured allow host-to-host communications. After Oracle Net is configured for each host, any file associated with it must be properly configured. These configuration files allows the database to interpret the service name shown in the create database link command. Basically, यामध्ये काय झालं, ईच होस्ट डेटा अँड ओरेकल नेट मे कंटेन अ फाईल कॉल ट्रान्स नेम्स टीएनएस नेम्स डॉट ओरा. टीएनएस हे काय प्रोटोकॉल आहे, टीएनएस नेम्स डॉट ओरा. द टीएनएस नेम्स डॉट ओरा फाईल डिफाईन्स द कनेक्ट डिस्क्रिप्टर्स फॉर द सर्व्हिस नेम अँड डेटा आर ॲक्सेसिबल फ्रॉम दॅट होस्ट. फॉर एक्झाम्पल, द फॉलोइंग लिस्टिंग शोज द टीएनएस नेम्स डॉट ओरा फाईल एंट्री फॉर एच क्यू सर्व्हिस नेम युज्ड इन द यू एच आर यू के एक्झाम्पल. यामध्ये काय केलं, एस आय डी यूज केली कनेक्ट करण्यासाठी. Oracle 8i and above use service name instead of SID. मग Oracle 8i च्या नंतर काय आलं, सर्व्हिस नेम आपण कनेक्ट करण्यासाठी सर्व्हिस नेम यूज करतो तो बसून. ठीक आहे, तर हेच आहे रिमोट अपडेट, द ॲडव्हान्स रिप्लिकेशन ऑप्शन. ॲडव्हान्स रिप्लिकेशन ऑप्शन म्हणजे हेच की रिमोट डेटाबेसवर आपण क्वेरी ज्या रन करतो त्या सेम कमिट झाल्या पाहिजे त्या डेटाबेसवर पण. त्यानंतर रिअल ॲप्लिकेशन क्लस्टर. आता आपण इतक्यावर काय करत होतो, डिस्क मल्टिपल डेटाबेसच्या फाईल्स यूज करू शकत होतो, पण आपण मेमरी मल्टिपल कधी यूज केले नव्हते, मेमरी किंवा सर्व्हर मल्टिपल. तर रिअल RAC रिअल ॲप्लिकेशन क्लस्टरमध्ये आपण ते करणार आहेत. तर आधी उप्स होतं ओरॅकल पॅरल सर्व्हर, पण आता RAC आलेले. द कॉन्फिग्रेशन्स डिस्कस प्रिव्हियसली हॅव फ्युचर डेटाबेसेस डॅट आर ॲक्सेस बाय अ सिंगल सर्व्हर. हाउएव्हर, डिपेंडिंग ऑन युअर हार्डवेअर कॉन्फिग्रेशन, इट मे बी पॉसिबल टू यूज मल्टिपल सर्व्हर टू ॲक्सेस अ सिंगल डेटाबेस. दिस कॉन्फिग्रेशन प्रिव्हियसली कॉल्ड Oracle Parallel Server and now called Real Application Cluster. As shown in the figure, two separate servers share the same set of data files. ठीक आहे, दोन सर्व्हर आहेत, सेम सेट ऑफ डेटा फाईल शेअर करायला ते. युजुअली दीज सर्व्हर्स आर लोकेटेड ऑन सेपरेट होस्ट ऑफ अ हार्डवेअर क्लस्टर. म्हणजे सेपरेट मशीन्स आहेत, दोन सर्व्हर सेपरेट जागी आहेत. अ क्लस्टर इज युजुअली अ ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल होस्ट दॅट हॅव बीन कनेक्टेड विथ अ हाय बँडविड्थ लो लॅटेन्सी interconnect fiber cable via which they pass messages to one another, allowing them to operate as a single entity. Using a clustered configuration provides the following benefits. आता हे दोन जे सर्व्हर आहेत ते हाय बँडविड्थ आणि फायबर ऑप्टिक केबलना कनेक्टेड आहेत, आणि ते काय करणार, मेसेज पासिंग इझिली करणार हाय कनेक्टिव्हिटी असल्यामुळे. तर से फर्स्ट मेमरी सर्व्हर आणि सेकंड मेमरी सर्व्हर आणि सेपरेट याच्या बॅकग्राऊंड प्रोसेस, याच्या बॅकग्राऊंड प्रोसेस इन केस हे जर स्टॉप झालं तर हे वर्क करू शकते. तर याचे बेनिफिट एक म्हणजे मोर मेमरी रिसोर्सेस आर अवेलेबल सिन्स टू मशीन्स आर बीइंग यूज. ठीक आहे, यामध्ये आपल्याला डेटा फाईल्स एकच आहे पण मेमरी रिसोर्सेस जास्त भेटायले. दुसरं, इफ वन होस्ट गोज डाऊन द अदर कॅन स्टील ॲक्सेस द डेटा फाईल दस प्रोव्हायडिंग मीन्स ऑफ रिकवरिंग फ्रॉम डिझास्टर. ठीक आहे, दोन प्रॉफिट. युजेस कॅन सेपरेटेड बाय द टाईप, users can be separated by the type of processing they perform, and high CPU users will kept on a separate host from regular online processing transaction. म्हणजे रेग्युलर काही ऑनलाईन प्रोसेसिंग ट्रान्झॅक्शन करायचे असतील तर ते या मशीनवर आपण युजर्स अलोकेट करू शकतो, आणि जे हाय परफॉर्मन्स वाले ते या मशीनवर अलोकेशन, म्हणजे हे याला डिस्टर्ब करणार नाहीत आणि हे याला डिस्टर्ब करणार नाहीत, आणि डेटा फाईलचे ऑपरेशन्स पण स्मूथली होतील. When setting up set of servers to use RAC, a number of database structure and parameters specific to RAC must be specified. हे कोटो स्पेसिफाईड करणार पण पॅरामीटर फाईलमध्ये. फर्स्ट टू इनेबल RAC, द पॅरामीटर क्लस्टर डेटाबेस मस्ट बी सेट टू ट्रू. तर याला ट्रू सेट करावं लागेल, कोणाला, क्लस्टर डेटाबेसला. यू मस्ट ऑल्सो एस्टॅब्लिश अ व्हॅल्यू फॉर क्लस्टर डेटाबेस इन्स्टन्सेस इन द इनिट डॉट ओरा पॅरामीटर फाईल. सेट क्लस्टर डेटाबेस इन्स्टन्सेस व्हॅल्यू टू हायेस्ट नंबर ऑफ डेटाबेसेस यू वॉन्ट टू स्टार्ट वन टाईम फॉर रिअल ॲप्लिकेशन क्लस्टर डेटाबेस. ऑल्दो यू कॅन सेट द व्हॅल्यू टू वन अँड देन जस्ट स्टार्ट फ्यू डेटाबेसेस. द सेंट्रल डेटाबेस मस्ट बी कॉन्फिगर टू हँडल सेपरेट सर्व्हर विथ अ सेट ऑफ रोलबॅक सेगमेंट डॅट इच डेटाबेस इन्स्टन्स कॅन यूज टू बेस्ट मॅनेज दीज रोलबॅक सेगमेंट. क्रिएट अ सेपरेट रोलबॅक सेगमेंट टेबल स्पेस फॉर इच सर्व्हर युझिंग द इन्स्टन्स नेम ॲज अ पार्ट ऑफ द इन्स्टन्स name. For example, if the instance names were ORA1 and ORA2, then the rollback segment table space name should be RBS1 and RBS2 ORA2 for further information. Note, you can only have one undo table space active at a time. ठीक है, one undo table space म्हणजे बरे भले ही तुमच्याकडे दोन सर्व्हर असतील तरीही तुमचा एकच undo table space तुमच्याकडे असणार ट्रान्झॅक्शन रोलबॅक करण्यासाठी.
ठीक है, त्यानंतर आलं मल्टीपल प्रोसेसर्स द पॅरलल क्वेरी अँड पॅरलल लोड ऑप्शन्स. मल्टीपल प्रोसेसेस प्रोसेसर म्हणजे आपण काय करायलो, मल्टीपल प्रोसेसरला एक क्वेरी रन करण्यासाठी द्यायलो. बेसिकली आपण इथं काय करणार, मल्टीपल प्रोसेसेस यूज करणार एका क्वेरीसाठी. यू कॅन टेक ॲडव्हान्टेज ऑफ मल्टीपल प्रोसेसर टू परफॉर्म ट्रान्झॅक्शन्स अँड क्वेरीज. द वर्क परफॉर्म टू रिझॉल्व अ सिंगल डेटाबेस रिक्वेस्ट कॅन बी परफॉर्म बाय मल्टीपल कोऑर्डिनेटेड प्रोसेसर्स. डिस्ट्रीब्युटिंग द वर्कलोड अक्रॉस मल्टीपल प्रोसेसेस मे इम्प्रूव द परफॉर्मन्स ऑफ ट्रान्झॅक्शन अँड क्वेरीज. ठीक आहे, काय इम्प्रूव करणार, परफॉर्मन्स ऑफ ट्रान्झॅक्शन्स अँड क्वेरीज. द पॅरलर क्वेरी ऑप्शन आर्किटेक्चर ऑफ ओरॅकल अलाउज ऑलमोस्ट ऑल डेटाबेस ऑपरेशन्स टू बी पॅरलाइज. ऑपरेशन्स दॅट कॅन टेक ॲडव्हान्टेज ऑफ पी क्यू ओ पॅरलल क्वेरी ऑपरेशन इन्क्लूड क्रिएट टेबल ॲज सिलेक्ट क्रिएट इंडेक्स फुल टेबल स्कॅन इंडेक्स स्कॅन शॉर्ट्स इन्सर्ट अपडेट अँड मोस्ट क्वेरीज. नोट, पॅरलल अपडेट अँड पॅरलल डिलेट आर ओनली अवेलेबल व्हेन द पार्टिशन ऑप्शन इज इन्स्टॉल. म्हणजे जेव्हा पार्टिशन केलेले असतील. द एक्सटेंड टू विच पॅरलिझम इज एम्प्लॉइड बाय द डेटाबेस डिपेंड्स ऑन द डिग्री अँड इन्स्टन्सेस पॅरामीटर ऑफ द पॅरलल कीवर्ड यूज्ड विथ दिस कमांड. द डिग्री पॅरामीटर स्पेसिफाईज द डिग्री ऑफ पॅरलिझम. द नंबर ऑफ क्वेरी सर्वर्स यूज्ड ऑन ईच इन्स्टन्सेस फॉर द गिवन ऑपरेशन्स. द इन्स्टन्स पॅरामीटर स्पेसिफाईज कोणतं इन्स्टन्स इन्स्टन्सेस पॅरामीटर स्पेसिफाईज हाऊ द ऑपरेशन इज टू बी स्प्लिट अमॉंग द इन्स्टन्सेस ऑफ द आर ए सी इन्स्टॉलेशन. यू कॅन स्पेसिफाय युअर इन्स्टन्स पॅरलिझम रूल सच ॲज द मिनिमम नंबर ऑफ क्वेरी सर्वर्स इन द इन्स्टन्स पॅरामीटर फाईल. ठीक आहे, इन्स्टन्सच्या पॅरामीटर फाईलमध्ये आपण पॅरलल ऑपरेशन ॲट द सेम टाईम किती झाले पाहिजे हे टाकू शकतो. द मॅक्झिमम नंबर ऑफ कॉन्करंटली अवेलेबल पॅरलल क्वेरी सर्वर प्रोसेसेस इज सेट बाय पॅरलल मॅक्स सर्वर. ठीक आहे, पॅरलल मॅक्स म्हणजे पॅरलल क्वेरी किती रन होणार, मॅक्स सर्वर पॅरामीटर इन युनिट डॉट ओरा म्हणजे पॅरामीटर फाईलमध्ये. द मिनिमम नंबर इज सेट बाय पॅरलल मिनिमम सर्वर. ठीक आहे, राईट पॅरामीटर. द नंबर ऑफ डिस्क ऑन विच अ टेबल डाटा इज स्टोर्ड अँड द नंबर ऑफ प्रोसेसर अवेलेबल ऑन द सर्वर आर यूज टू जनरेट द डिफॉल्ट पॅरलिझम फॉर अ क्वेरी. यू कॅन यूज द पॅरलर ॲटोमॅटिक ट्युनिंग. ठीक आहे, म्हणजे ओ एम एफ सारखं पॅरामीटर टू ॲटोमॅटिकली सेट मेनी ऑफ द अवेलेबल पॅरलल क्वेरी रिलेटेड इन इट डॉट ओरा पॅरामीटर. वन ऑफ द ॲटोमॅटिकली सेट पॅरामीटर पॅरलल अडॅप्टिव मल्टी यूजर विल रेड्यूस द पॅरलिझम ऑफ युअर ऑपरेशन्स इफ देर आर मल्टिपल ॲक्टिव्ह युजर्स परफॉर्मिंग पॅरल ऑपरेशन्स इन द डेटाबेस. सिन्स देर इज अ लिमिट टू द नंबर ऑफ पॅरल क्वेरी सर्वर प्रोसेस अवेलेबल रेड्युसिंग पॅरलिझम फॉर अन ऑपरेशन प्रिव्हेंट्स इट फ्रॉम यूजिंग ऑल द अवेलेबल रिसोर्सेस. यू कॅन ऑल्सो यूज द डेटाबेस रिसोर्सेस मॅनेजर टू लिमिट पॅरलिझम. इन ॲडिशन टू पॅरलिझिंग क्वेरीज यू कॅन पॅरलाइज डेटा लॉड्स इफ यू यूज द SQL स्टार लोडर डायरेक्ट पाथ लोडर. ठीक आहे, आता बघू आपण क्लायंट सर्वर ॲप्लिकेशन. इन सिम्पल वर्ड्स आपण मल्टिपल प्रोसेसेस द पॅरल क्वेरी पॅरल लोड ऑप्शनमध्ये काय शिकलं की मल्टिपल प्रोसेसेस यूज करायला आपण ॲट द सेम टाइम एकच क्वेरी रन करण्यासाठी त्यालाच म्हणतो पॅरल ऑपरेशन्स व्हायला. किती एका क्वेरीचा रिझल्ट आपल्याला मल्टिपल जागी प्रोसेस होऊन मिळाला किंवा मल्टिपल प्रोसेस यूज व्हायले त्याचा रिझल्ट देण्यासाठी. आता क्लायंट सर्वर डेटाबेस ॲप्लिकेशनमध्ये आपण काय करतो, हे झाला क्लायंट आणि हे सर्वर, हे कशाशी कनेक्ट आहे, इथरनेट म्हणजे NIC कार्ड नेटवर्क इंटरफेस कार्ड. तर नेटवर्कनं कनेक्टेड आहे कशासोबत, आपण सर्वरसोबत. आणि हा झाला क्लायंट, क्लायंट हे डेटाबेस ॲक्सेस करण्यासाठी यूज करतो आपण. इन अ होस्ट कॉन्फिग्रेशन म्हणजे होस्ट टू होस्ट कॉन्फिग्रेशन अँड ओरॅकल डेटाबेस एक्झिस्ट ऑन ईच होस्ट अँड द डेटाबेस कम्युनिकेट व्हाय ओरॅकल नेट. आता ओरॅकल नेट ही सर्व्हिस खूप महत्त्वाची आहे नेटवर्क कनेक्टिव्हिटीसाठी. हाउएव्हर अ होस्ट विदाऊट अ डेटाबेस कॅन ॲक्सेस अ रिमोट डेटाबेस. होस्ट विदाऊट अ डेटाबेस कॅन ॲक्सेस अ रिमोट डेटाबेस. ठीक आहे, नुसता होस्ट जरी असला आणि त्याच्याकडे डेटाबेस नसला स्वतःचा तरी तो रिमोट डेटाबेस ॲक्सेस करू शकतो. टिपिकली बाय हॅविंग ॲप्लिकेशन प्रोग्राम ऑन वन होस्ट ॲक्सेस अ डेटाबेस ऑन सेकंड होस्ट. इन दॅट कॉन्फिग्रेशन द होस्ट रनिंग द ॲप्लिकेशन इज कॉल्ड द क्लायंट अँड द अदर इज कॉल्ड द सर्व्हर. ठीक आहे, आपण क्लायंट हे नुसतं होस्ट जरी असला आणि डेटाबेस नसला क्लायंटकडे तरी तो सर्व्हरला ॲक्सेस करू शकतो ज्याच्याकडे डेटाबेस आहे. दिस कॉन्फिग्रेशन इलस्ट्रेटेड इन फिगर. द क्लायंट मस्ट हॅव द ॲबिलिटी टू कम्युनिकेट अक्रॉस द नेटवर्क टू द सर्व्हर. म्हणजे ॲबिलिटी नेटवर्क सर्व्हर म्हणजे ओरॅकल नेट त्यामध्ये असलं पाहिजे आणि नेटवर्क इनेबल असलं पाहिजे ते. द ॲप्लिकेशन प्रोग्राम मे रन
on client side with the database usually mainly for input output the cpu cost for running the application cpu konacha client cha khalle janar programs are thus charged to the client pc rather than to the server for this configuration to work the client must be running oracle net ale lakshat client must be running oracle net when the client's application program prompts the user for database connection information jasa apan itha ata he oracle sql developer use karnar hai sql developer he kasha sathi use karto apan he ek client side software hai जे ऍक्सेस करतं डेटाबेसला आणि बॅकएंडला आपल्या डेटाबेसचं सर्वर आहे त्या सर्वरला आपण यानुसार ऍक्सेस करतो यूज डेटाबेस कनेक्शन इन्फॉर्मेशन द सर्विस नेम शुड बी स्पेसिफाइड सर्विस नेम पण द्यावं लागणार आपल्याला द ऍप्लिकेशन आताच आपण बघितलं एस आय डी आणि आधी एस आय डी देतो आता सर्विस नेम देतो द ऍप्लिकेशन विल ओपन अ सेशन इन द इन रिमोट डेटाबेस मध्ये एक सेशन ओपन करणार ते युजिंग अ क्लायंट सर्वर कॉन्फिगरेशन रिड्यूसेस द अमाऊंट ऑफ वर्क परफॉर्म्ड बाय द सर्वर म्हणजे क्लायंट प्रोसेस करणार सर्व क्वेरीजला त्यामुळे सर्वरचा लोड कमी होणार हे जे क्लायंट आहे डेटाबेस ऍक्सेस करण्यासाठी आता आपण टेस्ट नावाचा कनेक्शन तयार केलेला आहे टेस्ट नावाच्या कनेक्शनने ओरॅकलचा जो डेटाबेस आहे तो ऍक्सेस केला आहे आणि त्याच्यामध्ये आपण या ह्या ज्या क्वेरीज आहेत यानुसार ऍक्सेस करू शकतो डेटाबेस आता आपण जर टेबल स्पेसेस बघितले कोणते आहेत ही क्वेरी रन करून टेस्ट नावाचं कनेक्शन आपण जर कनेक्ट केलं डेटाबेसशी program however shifting an application to client server configuration will not automatically improve the system performance for two reason cpu resources may not have been a problem before usually cpu resources are used often during the day and infrequent during off hours you may wish to alter the schedule of cpu uses by running batch processes or large programs of hours rather than introducing a client server configuration as a solution for cpu bound system The application may not have been redesigning for a client server environment requires to take into account the data volumes are sent across the network for every database access. Okay. ये connection से या मधे table से था. आणि ये जाले tables. ये जाले test नावाचा connections. आणि ह्या झाल्या क्वेरीज ज्या आपण रन करू शकतो ही क्वेरी रन केली हे टेबल स्पेसेस आले टेबल स्पेसची फाईल नेम आला आणि बाईट्स आली आपण काय करू शकतो सिलेक्ट टेबल स्पेस नेम फ्रॉम यूजर टेबल स्पेस आता काय येईल फक्त टेबल स्पेसचे नेम येतील हे टेबल स्पेसचे नेम तर हे झालं क्लायंट जे आपल्या डेटाबेसला ऍक्सेस करते तर आपण याला क्लोज करून टाकू There are many different ways to implement the client server configuration depending on the hardware that is available. ठीक है, it will be used by the ad hoc query tool running on the PC. Access the Oracle database running on a server. The client server basically आपण जे client application use करतो server साठी access करण्यासाठी त्याच model वर base आहे. त्यानंतर येतो standby databases. You can configure a second database as a standby copy of primary database. A standby database is a special case of server configuration. Each server has full copy of Oracle software and the database file structure are usually identical. If they were not, you will need to build a separate control file for the standby database. You must always create a separate control file for a standby database using the alter database create standby control file as file name command and then copy it to the standby database. आता त्यामध्ये द टू होस्ट शुड यूज द सेम ऑपरेटिंग सिस्टीम व्हर्जन अँड डेटाबेस सॉफ्टवेअर व्हर्जन इन द इव्हेंट ऑफ डिझास्टर इन द प्रोडक्शन डेटाबेस यू कॅन ओपन अ स्टँड बाय डेटाबेस विथ अ लिटल डेटा लॉस म्हणजे आपण काय करणार एखादा आपला प्रोडक्शन डेटाबेस आहे ठीक आहे एखाद्या डिझास्टरमध्ये तो काही एरर आला त्यामध्ये तर मग आपण काय करणार स्टँड बाय डेटाबेस यूज करणार त्या लिटल डेटा लॉस हालांकि फिजिकल डेटाबेस असेल तर लॉस होणार नाही डेटाबेस लॉस कारण ते सिंक मध्ये असतील यू विल युजुअली लूज द कंटेंट्स ऑफ युअर ऑनलाइन रेडोलॉग फाइल ऍज आर्काइव रेडोलॉग फाइल्स आर जनरेटेड बाय द प्रोडक्शन इंस्टन्स दे मस्ट बी कॉपीड टू स्टँडबाय डेटाबेस एदर मॅन्युअली ऑर बाय आर्काइव प्रोसेस ठीक आहे आपण डेटा रिकवर करू शकतो कारण आपण आर्काइव रेडोलॉग फाइलची आर्काइव करू शकतो ऑनलाइन रेडोलॉग फाइल आपण लूज करणार पण आपल्याकडे आर्काइव रेडोलॉग फाइल्स असणार जनरेटेड ज्या की प्रोडक्शन इन्स्टन्सने जनरेट केलेले आहेत तर दे मस्ट बी कॉपीड इदर मॅन्युअली ऑर बाय आर्काइव प्रोसेस द स्टँड बाय डेटाबेस रिमेन इन द रिकवरी मोड अंटील इट इज नीडेड
although you can open it in read-only fashion starting from Oracle 8i and then return it to recovery mode. Once the standby database is open in a read-write mode, it becomes the primary database and can be easily configured as a standby database. Okay? In Oracle 9i, a database administrator can use the graceful flavor methodology to fail over to the primary to the standby, later back the primary as necessary very easily without recreating either database. ठीक आहे, ही प्रोसेस आपण आता प्रॅक्टिकली बघू. देर इज अ प्रोडक्शन डेटाबेस विच इज रनिंग. इफ वी वेर टू हॅव अ नॉर्मल बॅकअप अँड रिकव्हरी सिनारियो इन प्लेस, रेग्युलर बॅकअप्स माइट बी टेकन. इन केस ऑफ एनी मीडिया फेलियर ऑन दिस साइट, दीज बॅकअप्स मे बी यूज्ड टू रिस्टोर अँड रिकवर. बट वेन वी कम अक्रॉस अ डेटा गार्ड सिच्युएशन, देर मे बी वन ऑर मोर साइट्स वेर देर इज अनदर डेटाबेस अवेलेबल. सच अ डेटाबेस इज कॉल्ड एज अ स्टँडबाय डेटाबेस, वेर इन एज एंड वेन ट्रान्झॅक्शन्स अकर ऑन द प्रोडक्शन, दे आर शिफ्ट अक्रॉस. Redo stream or the redo log files have the data about the transactions. They get shipped across to all the destinations and these standby databases are kept in sync with the production database. By doing so, in case disaster strikes and the production database is down, any one of these standby sites, depending on the nature of configuration, may be brought up to become the new production database. And all applications which may have been connecting to the production database so far would be configured to now connect to the new standby database and continue the operations. So as far as an end user who is connecting to the application is concerned, they are unaware. The role transition of one database into another database is transparent to the user, is transparent to the application, wherein I ensure syncing of the production with the standby is occurring continuously. And in case of a failure, I can bring one of the standbys up and I can also ensure there is no loss of data. What are the different types of standby databases that can be there? The first one is briefly understand what are the three standbys here. A physical standby is a block by block copy of the production. We will, going forward, call this as the primary database. In data guard terms, there is only one database in which transactions occur, and that is called as a primary database. And the remaining databases are standby databases. And these standby databases may be either a physical or a logical or a snapshot. A physical standby is a block by block copy of the primary. It has the exact structure of whatever is there in the production. Whatever data is in the production or in the primary is available in the physical standby. A logical standby is created, but it is not an exact replica of this. A logical standby has a separate DBID, which means internally, this is a separate database and this is a separate database. While we talk about a physical standby and the primary, the DBID still remains the same. In the logical standby, redo stream is sent across, but the redo is not directly applied. And based on the configuration, the redo is mined and only specific SQLs are applied. Second difference, the logical, which can enhance the performance of the reporting database. A snapshot standby comes in of help for the purpose of testing. Let's say you're having a production database in which the primary is running. You are already syncing this into a snapshot standby. Till the time they are in sync, it will be a physical standby.